भरोशावरती, तुझ्या विश्वासावरती घेतलेला आहे, त्या बंगल्याचं काम तेवढं तुला करून जायचं आहे. तो कार्पेंटर हो नाही हो नाही म्हणून शेवटी त्या कामाला तयार होतो आणि ते कामाची सुरुवात करतो. पण ते काम इतके असं फॅन्टॅस्टिक, उत्कृष्ट, जबरदस्त असं काही म्हणावं असं काही त्याच्याकडून होत नाही. ॲज अ ॲव्हरेज काम तो करतो आणि एक साधारणतः 25-28 दिवसानंतर त्या घरचं काम संपून त्या मालकांना तो परत भेटतो आणि सांगतो की मालक, तुम्ही जे काम सांगितलं होतं ते काम मी पूर्ण केलेलं आहे आणि या घरची चावी मी तुमच्या हाती सुपूर्द करून मी सेवानिवृत्त आजपासून होतोय. मालक म्हणतात की हे घर मी तुझ्यासाठीच गिफ्ट दिलेलं आहे, कारण इतकी वर्ष तू माझ्याकडे सेवा केलीस, त्या सेवेचं हे फलित आहे. त्याला आश्चर्याचा धक्का बसतो. तो म्हणतो, अरे मालक, तुम्ही काय सांगताय? आणि जर तुम्हाला ते घर जर मला गिफ्ट द्यायचं होतं तर ते तुम्ही अगोदर का नाही बोललात? तुम्ही अगोदर जर सांगितलं असतं तर मी ते किती छान उत्कृष्ट प्रकारे मी त्याचं कार्पेंटिंग केलं असतं त्या घराचं, आणि इतकं उत्कृष्ट घर की प्रत्येक येणारा प्रत्येक माणूस माझ्या घरला उत्कृष्ट असा एक नमुना, आदर्श असं घर म्हणून पाहिलं असं, पण तुम्ही मला कल्पनाच दिला नाही. त्यामुळं मला असं वाटतं त्या घरचं काम इतकं असं म्हणावं असं उत्कृष्ट झालं नाही. मित्रांनो, या गोष्टीतून एकच मेसेज आहे की आपण आपलं प्रत्येक असलेलं काम 100% देऊन उत्कृष्टपणे करता आलं पाहिजे. यशस्वी व्यक्तिमत्वांनी त्यांच्यामधील उत्कृष्टता ओळखली आणि त्यांनी ध्येयाच्या दिशेने मार्गक्रमण करत असताना ध्येय साध्य करण्यासाठी ज्या गोष्टी गरजेच्या त्या गोष्टीमध्ये 100% उत्कृष्टता दिली, म्हणून ते आज यशस्वी झाले. मित्रांनो, आपण सुद्धा ज्याही क्षेत्रामध्ये, शिक्षण असेल, व्यवसाय असेल, उद्योग असेल, नोकरी असेल, वेगवेगळे प्रोफेशनल असतील, आपण ज्याही क्षेत्रात काम करत असू त्या क्षेत्रामध्ये आपल्याला 100% देता आले पाहिजेत. मित्रांनो, आमचा हा जर व्हिडिओ आवडला तर आमचा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. थँक्यू व्हेरी मच.